40 दिवसानंतर मंत्रिमंडळ विस्तार झालाय, पण त्यावरून शिंदेगड आणि भाजपमध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता निर्माणही झालेली आहे. कारण विरोधकांसह चित्रा वाघ यांनी शपथ घेतलेल्या संजय राठोड यांना गंभीर इशारा दिलेला आहे, त्यामुळे सरकारच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. काय आहे संजय राठोड प्रकरण आणि चित्रा वाघ यांनी त्यांना काय दिला इशारा, तोही आपण बघूया. मी संजय राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की संजय राठोड यांचा शपथविधी झाला आणि विरोधकांना टीकेची आयती संधी मिळाली. पूजा चव्हाण यांच्या आत्महत्येनंतर संजय राठोड यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर शिंदे सरकारनं पुन्हा मंत्रिपदाची संधी दिली, त्यावर आता विरोधक चांगलेच आक्रमक झाले. मला आनंद वाटला की संजय राठोडांना मंत्री केलं. आम्ही संजय भाऊ आमच्याबरोबर असताना आम्ही सातत्याने सांगत होतो की त्यांच्यावर हा अन्याय होत आहे, आणि ज्या पद्धतीने त्या काळात भाजपने संजय राठोडांच्या वर त्यांचं कुटुंब कशातून गेलं असतील, ते कशातून गेलं ह्याचा कधी कोणी विचार केला आहे? पूजा नावाची जी मुलगी आहे ती महाराष्ट्राची मुलगी आहे, आणि तिचं नक्की काय झालं, तिला न्याय देण्याची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे. संजय राठोड साहेब या ठिकाणी मंत्रिमंडळात आहेत, आणि आता हे एकदम व्हाईट वॉश केलेलं मंत्रिमंडळ आहे का असं या लोकांचं म्हणणं आहे का? संजय राठोड यांना मंत्रिमंडळात संधी दिल्यानं शिंदे फडणवीस सरकारवर विरोधकांनी टीका तर केलीच, शिवाय भाजप नेत्या चित्रा वाघ यांनीही संजय राठोड यांच्यावर निशाणा साधला. पूजा चव्हाण आत्महत्येवरनं संजय राठोड यांच्या विरोधातील लढा कायम ठेवणार असल्याची भूमिका चित्रा वाघ यांनी जाहीर केली आहे. कारण विरोध असतानाही संजय राठोड यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आल्यानं चित्रा वाघ यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे, त्यामुळे पुढील काळात भाजप शिंदे गटातच संघर्ष पेटणार यात शंका नाही. त्यातली आपली भगिनी पूजा चव्हाण हिच्या मृत्यूला कारणीभूत असणारा माजी मंत्री संजय राठोड याचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात झालेला समावेश हा अत्यंत दुर्दैवी असा आहे. संजय राठोड हा मंत्री जरी झाला असला तरी त्याच्या विरुद्धचा माझा लढा हा मी सुरूच ठेवणार आहे. भाजप नेते आणि विरोधक संजय राठोडांविरोधात आक्रमक झाले असताना आता शिंदे आणि भाजप गटातील नेते संजय राठोडांच्या समर्थनार्थ पुढे आले. कोर्टानं संजय राठोड यांना क्लीन चिट दिली आहे, त्यामुळे त्यांचा मंत्रिमंडळात समावेश केल्याचं भरत गोगावले आणि सुधीर मुनगंटीवारांनी स्पष्ट केलं. क्लीन चिट तर मागच्या सरकारने दिली, या सरकारने तर काही क्लीन चिट किंवा त्या संदर्भात काही भाष्यच केलं नाही. उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये जे महाविकास आघाडीचं अनैसर्गिक सरकार होतं त्यांनी ती क्लीन चिट दिली होती, त्यामुळे प्रश्न उपस्थित आता होत नाही. चित्राताईंकडे काही असेल तर देवेंद्रजी त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करतात. पूजा चव्हाण या तरुणीनं 7 फेब्रुवारी 2021 साली आत्महत्या केली होती. पुण्यातील इमारतीच्या 3rd floor उडी मारून तिनं जीवन संपवलं. त्यानंतर संजय राठोड आणि पूजा चव्हाण यांच्या कथित संभाषणाच्या ऑडिओ क्लिप्स देशभरात व्हायरल झाल्या होत्या. संजय राठोड यांच्या विरोधात भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी आक्रमक पवित्रा घेतला. चारही बाजूनं टीका झाल्यानं अखेर तत्कालीन ठाकरे सरकारमधून संजय राठोड यांना राजीनामा द्यावा लागला होता. 40 दिवसांनंतर शिंदे सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झालाय, मात्र संजय राठोड यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं संघर्षाची ठिणगी पडली आहे. पूजा चव्हाण यांना न्याय मिळावा यासाठी विरोधक तर आक्रमक होणारच, शिवाय चित्रा वाघ यांनीही राठोडांविरोधात मैदानात उतरण्याची भूमिका जाहीर केल्यानं पुढचा रस्ता शिंदे फडणवीस सरकारसाठी सोपा नसेल यात शंका नाही. ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही न्यूज,